किती तुम्हाला बघायला लागणार नाही. अशा प्रकारचे निर्णय या सरकारच्या माध्यमातून अलीकडच्या काळामध्ये दिले. आणि म्हणून आज आपले केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांचा वाढदिवस. त्यांच्या राजकीय प्रवासामध्ये जवळजवळ 25 वर्ष त्यांच्या सोबत आहे. अतिशय एक उमद व्यक्तिमत्व आपल्याला खासदार म्हणून या ठिकाणी मिळाले. आपण त्यांच्याकडे गेलात तर मी तुम्हाला सांगतो निश्चितपणाने ते आपल्याला जी काय मदत असेल ती मदत करतील. आपल्याला खाली रिकाम्या हाताने घरीच परत पाठवणार. हा माझा 25 वर्षाचा अनुभव. मी गेल्या 25 वर्ष त्यांच्या सोबत काम करतो. ते जिल्हा परिषदेमध्ये असताना देखील मी त्यांच्या सोबत होतो. बँकेमध्ये असताना मी त्यांच्या सोबत आहे होतो. आज जे केंद्रीय खासदार झाले केंद्रीय मंत्री आहे हा प्रवास त्यांचा जो आहे हा मोठ्या संघर्षाचा प्रवास. मदत करतील पण कधी त्याची जाहिरातबाजी करणार नाही. याचा अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय तर कोणी एखादा 5000 धनादेश देतो पण अख्ख्या त्यांच्या बाकी इत्यादीचा तक्रार करतो. ही परिस्थिती आहे. ते आपल्याला मदत करतील. आपल्याला सर्वतोपरी सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या लक्ष घालतील पण कधीही त्याची जाहिरातबाजी करणार नाही. तरी मदत ही मनापासून असली पाहिजे. ही स्वार्थापोटी असली नसली पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी जमलेले आहे. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लागो अशी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा उद्या वाढदिवस आहे. अनेक योजना या योजनांचा लाभ घ्या. निश्चितपणाने उद्या एकदा आपण मोदीजींच्या पाठीमागे या ठिकाणी उभं राहू अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. मला एक या ठिकाणी महिला आमच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांना देखील विनंती करायची की अनेक अशा उद्या महिला आहेत ज्यांना अरे अर्थाने या प्रभावामध्ये आणण्याची गरज आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना त्यांना होईल या आपल्या पक्षाच्या प्रवाहाच्या माध्यमातून सक्रिय व्हायचं असेल तर त्यांना आपण संधी दिली पाहिजे. निश्चितपणे मला या ठिकाणी आमच्या पुण्याच्या भगिनी बसलेल्या आहेत. अनेक महिला आहेत ज्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून संघ आहे. अनेक महिला आहेत ज्या पक्षाचं काम करतात संघटनेचं काम करतात. त्यांना या प्रभावामध्ये आणणं गरजेचं आहे. आज सगळ्यात मोठा निर्णय मोदीजींच्या माध्यमातून झाला. तो जनजीवन मिशनच्या माध्यमातून झाला. अनेक महिलांना त्या ठिकाणी पाण्याची चणचण भासत होती. आज जनजीवन मिशनच्या माध्यमातून या भागामध्ये प्रत्येक गावामध्ये पाणी योजना आलेली आहे. हर घर नल हर घर जल अशी एक घोषणा मोदीजींच्या माध्यमातून आली. अनेक योजना आहेत. आता तुम्हाला मिनिमम पाणी भरायला जायची गरज लागणार नाही. बोरीवर पाणी भरायला जायची गरज लागणार नाही. आपल्या घरापर्यंत आज नळ पाणी पुरवणार योजना किंवा नळ देण्याची भूमिका ही मोदीजींच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनाच या निमित्ताने विनंती आहे की येणारी 2024ची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी मोदीजींच्या आणि आपल्या आदरणीय नेते कपिलजी पाटील यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहाल अशा प्रकारचं मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. मी आपल्याला विनंती करतो. अनेक गोष्टी आहेत आपल्याशी बोलायची खूप इच्छा आहे. कारण की तुम्ही परत सांगा की आता इलेक्शन आम्ही कधी परत घ्या आमच्या तर इलेक्शनाचं निमित्तच नाही. इतर कुठली तुमची समस्या असेल कुठली अडचण असेल त्या अडचणीला निश्चितपणे आम्ही आपल्या समोर सुद्धा म्हणलेले आहे की आपल्या समोर उभी राहू. याच्या अगोदरही अशा प्रकारचं काम या पक्षाच्या आणि या लोकांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून याच्या पुढेही ते करण्याचा आमचा संकल्प आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला या निमित्ताने आपण आलात त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. आणि हा फक्त मेळावा मला वाटतं एक जिल्हा परिषद आणि एक पंचायत समितीचा गडा म्हणून असा संपूर्ण तालुकाभर हा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. विशेष करून महिलांना त्या ठिकाणी जागरूक करण्याची गरज आहे. त्यांना देखील या प्रभावामध्ये स्थान देण्याची गरज आहे. आणि म्हणून पुरुषांचं काम असलं लोक कपडे घालायचे एसटी काय एसटी पकडायची चीज पकडायची वाटायला खऱ्या अर्थाने जे अर्थकरण आपल्या घराचं आणि समाजाचं जे असतंय ते महिलांच्या हातात असते. आणि म्हणून या महिलांना सक्षम करणं हा खऱ्या अर्थाने मोदी सरकारचा आणि या महाराष्ट्र शासनाचा हेतू आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. आज तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणात रस्ते झालेले वैयक्तिक कामाच्या अनेक योजना आपल्याकडे आलेल्या आहेत.
अगदी संजय गांधी निराधारपासून किसान सन्मान योजना असेल, आता मगाशी माहिती सांगितली विश्वकर्मा योजना असेल, अशा अनेक योजना आहेत, त्या योजनांचा आपण लाभ घ्यावा एवढी त्यानिमित्ताने विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने आल्याबद्दल धन्यवाद देतो आणि इथेच सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.